हाय फाय मंडळी, नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे 7 वाजले आहेत. आज आम्ही चाललो मस्तपैकी फिरू का. तर गाव ठिकाणी या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. मी राजेश घाडी. इथे बाजूला आहे माझ्या पंकज आणि तिकडे वैभव. आणि आज मस्तपैकी प्लॅन केला आहे एक पिकनिकचा. छोटीशी पिकनिक आहे आणि नवीन ठिकाण आहे, त्यामुळे आज ह्या व्हिडिओला खूप मजा येणार आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर कोणी नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. खूप धमाल व्हिडिओ होणार आहे, मस्त व्हिडिओ होणार आहे, सुंदर. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत 2 तर जोडणारा पूल वाडा. तर खूप सुंदर ब्रिज आहे आमचं देवगडला जाण्याचा हा ब्रिज. डाव्या बाजूला पाहू शकता खूप सुंदर असा निसर्ग आणि खाडी, आणि उजव्या बाजूला हे हनुमंताचं मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे आणि खूप भारी वाटतं तिथे. प्रसन्न जेव्हा सण असतो तेव्हा तिथे लाईटिंग सुशोभीकरण खूप भारी असतं. तर आपण जाणार आहोत जामसंड्या मार्गे. आपला प्रवास होणार आहे. समोर तुम्ही पाहू शकता लाल परी आहे. लाल परी खूप दिवसानंतर, खूप दिवस बंद होती, ते चालू झाली आहे. तर खूप बरं वाटतं. रस्त्यावरती लाल परी दिसली की खूप समाधान वाटतं. ते कसं पावसाळ्यात ती लाल परी आणि तो रोड खूप भरलेल्यासारखं वाटतं. तर आपण जाणार आहोत आता जामसंड्या. आणि अशा प्रकारे आपण पोचणार आहोत जामसंड्या देशाला. म्हणजे राईटला जातो देवगडला आणि राईटला जातो देवगड आणि लेफ्टला जातो आपल्याला मालवणला जाणार आहोत आपण दापोळ्या मार्गे. तर आपण जामसंड्यावरून लेफ्ट घेऊया. हा आहे तिठा, जामसंड्या तिठा. आणि सकाळीच निघण्याचा फायदा हा आहे की रस्त्यावरती जास्त वाहनं नसतात आणि वातावरण खूप फ्रेश असतं. खूप धमाल वाटतं. आता आपण जाऊया या रोडने. हा जामसंडा रोड आहे, आपण लेफ्ट घेतला आहे. आता आपण जाऊया पेट्रोल भरायला. पुढे एक पेट्रोल पंप आहे, तिथे आपण पेट्रोल भरणार आहोत. गाडी गेली की एकदम भारी वाटतं. आणि तुम्ही निसर्ग बघू शकता, खूप ग्रीनरी आलेली आहे आपल्या कोकणात. हीच तर मजा आहे कोकणाची. आणि ट्रॅव्हल करण्यात जी मजा आहे ना कोकणाच्या रस्त्यावरून. आणि आता पेट्रोल पंप समोर आलेला आहे, आपण पेट्रोल भरून घेऊया. नमस्कार. आता आम्ही पोचलो जामसंडा पेट्रोल पंपावरती आणि इथे पेट्रोल भरून आता पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. आणि पुढचा प्रवास होणार आहे दाभोळ्यावरून आचरा, आचऱ्यावरून मग मालवण मस्तपैकी. तर ह्या वाटेत भेटणाऱ्या निसर्गाचा आस्वाद घेत राहा. भेटूया. आणि हा सुंदर असा काशीदिड्याचा उद्गार आहे, मस्त. आणि थोडा प्लॅन चेंज झालेला आहे. वैभव म्हणतो एक शॉर्टकट आहे,
जाऊया आपण केळी पालथरमधलं जाऊया. राईड घ्यायचं आहे. काक्षी तिट्यात उतरल्या ब्रिज लागेल. पहिलाच राईड लेफ्ट मारल्यावर दाभोळा लागतो. तर इथून आपण डायरेक्ट बाहेर पडणार आहोत. दाभोळा फॅक्टरीच्या पुढे बाहेर पडणार आहोत. शॉर्टकट आहे मस्तपैकी. नमस्कार. आता आम्ही पोचलाव आचरा पुलावरती. बघू शकता आचऱ्याचा पूल आहे आणि मस्तपैकी नदी तुडुंब भरून वाहता. म्हणजे फुल चायचो कलर इलेलो हा आपल्या नदी का तुम्ही बघू शकता. आता आम्ही पुढे निघणार मालवणसाठी. हळूहळू तुम्हाला एक एक स्पॉट दाखवत जाणार आहे. खूप सुंदर दिसतो स्पॉट हा. स्पॉट आत्ता पावसात, कारण पाऊस आमच्याकडे धोधो पडता आणि पाऊस नसत तेव्हा हे पूर्ण पाणी क्लिअर असतं, एकदम ट्रान्सपरंट. आणि तो जो काय व्ह्यू असतो ना, अप्रतिम. आता प्रॉब्लेम असा झालाय की मालवणला जायचं आहे, पण ते मालवणला एक्झॅक्ट कुठे जायचंय ते काय माहिती नाही. पंकज वार्तालाप चालू हा पंकज आणि वैभवची. मालवणला एक्झॅक्ट कुठे यायचं आहे ते लोकेशन एकदा फिक्स झालं की ह्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे आचरा तिठा. प्रकारे आचरा तिठावरून लेफ्ट घेतलेला आहे. मी जायचं वेळणे चौधरी बाहेर. तिट्यावरनं मस्तपैकी नाश्ता घेतला कचोऱ्या. अशा प्रकारे आचऱ्यातनं आम्ही लेफ्ट मारून बागायत मार्गे इथे आलेलो आहोत. जरा थोडा नाश्ता घेतलाय आणि आता तो मस्तपैकी नाश्ता आता पंकज बनवतोय. नाश्ता पाहू शकता. कचोरी घेतलेली आहे. कचोरी बरोबर दही, गोडी चटणी आणि मस्तपैकी बारीक शेव, नायलॉन शेव. आणि आता नाश्ता करून मग पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. मस्त ठिकाण आहे. झाडी काय झाडी, बाजूलाच एक ओहोळ आहे छोटासा, मस्त आवाज येतोय. चलो. आणि नमस्कार मंडळी, फायनली आम्ही भोगलेवाडी विश्व राष्ट्र संकुलला पोचलेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. आणि खूप मस्तच रोज आहेत इथे, बंगलेज आहेत आणि त्यापैकी आम्ही राहणार आहोत ह्या बंगल्यात. समोर दिसतोय हा आई बंगला आणि हा आमच्या मित्राचा बंगला आहे. तर आज पूर्ण दिवसभर इथे धमाल करणार आहोत. मुंबईवरून मित्र आलेत आणि आम्ही इथून गावावरून तिघेजण, मी, पंकज आणि वैभव. तर फुल धमाल. आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि शानदार होणार आहे आजच्या. कारण कसं एक मित्र भेटल्यावरती जी काय मजा असते ना, ती तुम्हाला सांगायलाच नको. ओके. तर फायनली आपण आपल्या बंगल्यामध्ये पोचलेलो आहोत. या कसे आहात तुम्ही? हा मयूर, त्याचा मित्र शुभम. हाय शुभम. हाय विक्रम. हाय प्रशांत. आणि ज्याचा विला आहे तो पप्पा. हे आमच्या हे पप्पा आहेत आमचे. यांचा हा विला आहे. खूप सुंदर डेस्टिनेशन. आता तुम्हाला लोकेशन दाखवतो काय आहे. ऊपर वरती जाऊया.
आणि आता आपण जाणार आहोत टेरेस वरती या बंगल्याच्या. सो पाहूया कशा प्रकारे व्ह्यू आहे. फुल लाईट. वाव, इट्स ऑसम. आणि हे लोकेशन आहे. आज पूर्ण दिवस इथे आम्ही धमाल करणार आहोत. इथे बंगलोज आहेत सर्व. आणि खरंच सांगतो इथे खूप धमाल येणार आहे. वाव. दूर दूर वरती एकदम मस्त डोंगर रांगा दिसत आहेत. आणि आपला हा पावसाचे ढग. हा सुपर. आणि आमच्या पंकज सोबत एक नवीन कुक आहे शुभम. शुभम दादा, तू कुठला आहेस? मी मागवतो. ओके, तुला काय काय म्हणजे रेसिपी म्हटलं आपलं जेवण मधलं सगळं येतं मेनू? आपल्या घाटी लोकांमध्ये जेवढे डिशेस आहेत. ओके ओके. यस, झणझणीत. अरे वा, आज म्हणजे एक नवीन रेसिपी आम्हाला टेस्ट करायला मिळणार. आम्ही रेग्युलर पंकजच्याच हातचं खाऊन खाऊन कंटाळलेलो आहोत. तर आता जरा नवीन काहीतरी आपल्याला पाहायला मिळणार आहे, खायला मिळणार आहे. हा कांदा भाजून घेतो आपल्याला. ओके. हां, आपण रस्त्यासाठी पाणी बाजूला काढतो. बरं. चिकन शिजवून घेतलं त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा कांदा छोटा कांदा कट करून फ्राय करायचा. ओके. गार्लिक पेस्ट आणि हळद आणि लसूण, हळद आणि मीठ ओके. एवढं टाकून चिकन फ्राय करून घ्यायचं, वापरून घ्यायचं. ओके. आणि पाणी टाकून शिजवून घ्यायचं. ओके. म्हणजे असं आपल्याला रस्सा अजून टेस्टी होतो. ओके. पाणी टाकण्यापेक्षा चिकन शिजवून पाणी टाकलेलं चांगलं ना. चांगलं, बरोबर. ते अजून चांगले टेस्ट आहे. ओके. चिकन जरी शिजलेलं आपल्याला बाकी पण यूज करायचं. आपण आता हळूहळू रेसिपी सगळ्या शिकून घ्यायच्या आहेत. पंकज इथे जरा खोबरं किसतोय आणि ह्याला हा आता आपला सगळ्या रेसिपी शुभमकडनं शिकून आपल्याला तिकडे खायला घालणार आहेत. आपण पार्टीच करूया या नवीन रेसिपीची. आणि मोसम आहे मस्ताना. खूप सुंदर असा पाऊस इथे पडतोय. थोडा बारीक आहे. आपल्याकडे पडतो तसं नाही, म्हणजे धो पाहू शकता. एक नंबर क्लायमेट झालेलं आहे. आणि ह्या क्लायमेटला साथ आहे आपल्या नवीन रेसिपीची. ब्राउनिश कलरचा कांदा ब्राउनिश होईपर्यंत ओके, तोपर्यंत फ्राय करायचा. ह्याला काय म्हणतात ह्या रेसिपीला? आपण घाटावरची लोक सेम ही पद्धत वापरतात. ओके. त्यांच्यामध्ये म्हणजे नॉर्मली जेवण कसंही बनवतो. हां, असं ओके. हां, तुम्ही जो कोल्हापुरी मसाला बनवता तो कसा बनवता? कांदा, लसूण, परत चटणी, खडा मसाला. ओके. पूर्ण आपला मिक्स करायचं. ओके. फ्राय करून मिक्स करायचं. ओके. हां. आणि ती परत मग आपण जी चटणीची पेस्ट पावडर बनवलेली असते हां, ती मिक्स करायची. ओके. चवीनुसार असतं म्हणजे मीठ किती पाहिजे किंवा काय. मला कांदा कसा आवडतो. आणि तो तुम्ही वर्षभर वापरण्यासाठी, आम्ही जसं आमच्या कोकणात ना वर्षभर वापरण्यासाठी बनवतो, तो वर्षभर टिकतो. हा बनवला. बनवण्यावर ओके. मग तो सुकाच बनवला जातो. वर्षभराची पेस्ट एकदाच बनवू म्हणजे ओके. पावडर. हां, आणि नंतर ते 4 महिन्याची पाहिजे 4 महिन्याची पेस्ट बनवायची ती मिक्स करायची. ओके ओके. असं करायचं. अशा प्रकारे कांदा मस्तपैकी फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत कढईत मस्तपैकी. आणि इकडे बॉईल करायला चिकन ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय काय टाकलंय? पहिल्यांदा कांदा टाकून गार्लिक पेस्ट पूर्ण फ्राय करून घेतली. हां. त्याच्यानंतर मग कांदा टाकला. कांदा पूर्ण व्यवस्थित फ्राय केला. हां. नंतर हळद मीठ व्यवस्थित टाकून मग ते चिकन टाकलं आणि वाफलवून घेतलं. ओके. वाफलवल्यानंतर मग पाणी टाकून आता शिजत ठेवलं. पीस घेतो. चिकन शिजलं का बघतोय पंकज.
आज खूप धमाल येणार आहे आणि मस्तपैकी चिकन शिजलेलं आहे आणि शिजलेलं चिकन जे आहेत ते आम्ही बाजूला काढतो आणि फक्त आणि फक्त हे रस्सा आहे रस्स्यासाठी पाणी यूज करायचं आणि हे रश्श्यासाठी यूज करायचं पाणी. आणि हे जेवणाचं इथे किचन आहे आणि बाहेर चालू आहे दंगा मस्ती फुल कॅरम वरती. कॅरम हा जगत विख्यात योगेश गाडी कॅरम मध्ये सुपरस्टार. तो प्रत्येक खेळी खेळताना तो माप घेऊन तो शॉट खेळतो. बघा आता हे मुंबईवरून सर्व बघतायत आपल्याला लाईव्ह. आपलेच मित्र आहेत, मिस करतायत. आणि हा आपला बाहेरचा व्ह्यू आहे. बाबा तिकडे बागेत जरा काम चालू आहे मस्तपैकी झाडं लावण्याचं. आणि शुभमची रेसिपी इथे चालू झालेली आहे, आपण पाहू शकता. काय काय आता आपण बनवतोय तांबडा रस्सा. ओके मी आता मसाला मिक्स केलाय सगळा. ओके मसाला बघितलायस काय काय आहे तो? हा बघितलं आपला कांदा आणि कारण आम्हाला ही रेसिपी घरी जाऊन बनवायचीच आहे. हा कांदा आणि खोबऱ्याची मिक्स केलेली पेस्ट. ओके बारीक केलेली. हा पहिल्यांदा आपण तेल टाकून गार्लिक पेस्ट फ्राय करून घ्यायची. ओके. त्यानंतर आपला अख्खा मसाला असतो खडा मसाला हा तो टाकला. त्यानंतर गरम मसाला ओके. चिकन मसाला हा आणि आपला तुमचा मालवणी मसाला. ओके. आता इथे घाटी मसाला नाही आहे. मालवणी होय. मसाला वापरतोय. ऍडजस्टमेंट बघूया ना कसा होतोय. कशी होते बघूया. ओके तो कलर येणार नाही तसा लाल एकदम झणझणीत लाल. हा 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 नाही ना? बरोबर. व्यवस्थित आहे. ओके तो सगळा एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचा आता आपण. ओके. वाफ निघते म्हणजे भाजायला काय वा स्मेल जबरदस्त झालाय. एकदम करत नाही. ओके परफेक्ट मला मीठ टाकायची पण गरज नाही. जबरदस्त. आणि खरंच मला ना तुझं कौतुक करावं असं तितकं कमी वाटतं, कारण तू ह्या हातामध्ये एवढ्या कला साठवून ठेवलायस ना. खरंच म्हणजे माझ्याकडे असते तर मी काहीतरी एक्सप्लोर केलं असतं. आज पहिल्यांदा शुभमला मी एक्सप्लोर करतोय इथे, कारण त्याच्याकडे खूप कला आहे, टॅलेंट आहे, फक्त तो जगासमोर येत नाही आहे. माझं कसं आहे, मी माझ्यासाठी स्वतःसाठी. येस एक्झॅक्टली सेल्फ लवर बोलतात त्याला. पण माझं असं मत आहे की काही लोक आहेत जे आपल्याला म्हणजे त्या लोकांना आवडतं असं हे बघायला किंवा एखाद्या व्यक्तीचं टॅलेंट बघून त्याला एक आदर किंवा एक सन्मान देण्याचं. हे सुपर. त्या बनवलेल्या ग्रेव्हीमध्ये एक पाणी ओतलंय, जे मगाशी आम्ही चिकन वाफवून घेतलं होतं, उकळून घेतलं होतं, बॉईल केलं होतं ना. हां ते पाणी ह्या ग्रेव्हीमध्ये ओतलंय शुभमने आणि त्याला मस्तपैकी आता गॅसवर ठेवलंय तापत. तांबडा रस्सा मी पहिल्यांदाच ही डिश खाणार आहे. म्हणजे खूप इच्छा होती, कोल्हापुरात 2 वेळा जाणं झालं, पण तांबडा आणि पांढरा रस्सा कधी खाला नाही. पांढरा रस्सा खायला नाही. ओके. बाकीच्या चार्जेबल पण त्यात तुला स्कूटर बोर्ड म्हणून फ्री, स्कूटर बोर्ड म्हणून आहे. हां केक आहे, परत स्पीड बोर्ड म्हणून आहे. हां ते चार्जेबल आहे.
आमच्या इथे खूप सारे फिरण्यासारखे पॉईंट्स पण आहेत. आयलंड पॉईंट म्हणून आहे. ओके. तो 45 मिनिट्सचा टूर आहे. हां त्यानंतर त्रिवेणी संगम म्हणून आहे. हां. 3 नद्यांचा संगम. संगम 3 नद्यांचा. हां कोयना, सोरशी आणि कांदा आहे. ओके. असा 3 नद्यांचा संगम आहे. तो तुमचा 1.5 तासाचा टूर. त्यानंतर दत्त मंदिर म्हणून एक आहे. हां नारायण महाराजांनी तो म्हणजे तिथे बनवलेला मठ आहे. ओके. तो 2.5 तासाचा टूर होतो. 2-2.5 तासाचा टूर आहे. त्याच्यानंतर कोयना वाईल्ड लाईफ सेंच्युरी. ओके. परमिशन घेऊन जावी लागते. हां कोयना वाईल्ड लाईफ सेंच्युरीला जायचं असेल ना तर तुम्हाला इथून सापड्यामधून तुम्ही जर गेला हां तर सकाळी 6-7:30च्या दरम्यान निघाला तर तिथे ओके. तुम्हाला तिथे पोहोचायला 3 तास लागतात ओके. बाय बोट. तिथे काय आहे फीज काय? कोयना वाईल्ड लाईफ सेंच्युरी त्याची फीज तुमच्या पर्सनवर डिपेंड असते. 8 पर्सनसाठी 4000 रुपीज चार्ज येतो. ओके. तुमचा टोटल टूर असतो तो 12 तासाचा टूर होतो विथ ट्रेक. सुपर. तो 4000 तुमचा फक्त बोटचा चार्ज होतो. हां तुम्ही कोयना वाईल्ड लाईफ सेंच्युरीच्या इथे पोहोचला ना ओके. तुम्हाला पर पर्सन तिकीट आहे काहीतरी 35 रुपीज चार्ज येतो त्याचा. ओके. तो तुम्हाला पे करावं लागतं. बस बाकी काही नाही. मस्त. आणि तो 12 तासाचा टूर होऊन जातो. म्हणजे तुझ्याकडे यायला म्हणजे एक 3-4 दिवस ठेवूनच यायचं. हां. Peace.